नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत आजच्या तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बिझनेसची मार्केटिंग कशा पद्धतीने करायची। ठीक आहे, आता बघायला जर गेलं तर प्रत्येकाची मार्केटिंग वेगवेगळ्या पद्धतीने असते आणि आता जर बघायला गेलं तर डिजिटल मार्केटिंग करणं किती महत्त्वाचं आहे। कारण याच्यामध्ये असं झालेलं आहे की ऑफलाईन लोक राहिले नाहीयेत, तुम्ही फ्लेक्स लावू शकत नाहीयेत आता मॅक्झिमम, किंवा तुम्ही पेपरमध्ये पॉम्पलेट वगैरे देऊन ॲडव्हर्टाइजमेंट करू शकत नाही, कारण लोक आता सगळे मोबाईलवरती न्यूज बघतात, मॅक्झिमम टाइम मोबाईलवरती यूज करतात। त्यामुळे आता डिजिटल मार्केटिंग करणं गरजेचं आहे, तुमचे बिझनेस असेल किंवा तुमची सर्व्हिस असेल। ओके, तर मार्केटिंगचे प्रकार वेगवेगळे आहेत, बघूया आपण कोणते कोणते। सगळ्यात पहिलं बघायला गेलं तर सोशल मीडिया मार्केटिंग आहे, त्याचबरोबर जर सेकंड नंबरला आहे व्हिडिओ मार्केटिंग, 3 नंबरला आहे परत बघायला गेलं तर कॉन्टेंट मार्केटिंग, त्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंग करून तुम्ही बिझनेस प्रमोशन करू शकता। त्याचबरोबर बघायला गेलं तर SEO सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन पण तुम्ही करू शकता। तर आता याच्यामध्ये जर सांगायला गेलं तर पण मार्केटिंग करते वेळेस फक्त काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्यामध्ये काय, तुमचा बिझनेस कोण्या पद्धतीचा आहे, तुमचं प्रोडक्ट काय आहे, तुमची सर्व्हिस काय आहे, आणि तुमचं प्रोडक्ट कोणत्या लोकांपर्यंत पोहोचवायचं यावरती पण तुमच्या डिपेंड असते की तुमची मार्केटिंग कोण्या पद्धतीने करायची। ठीक आहे, तर आता आपण बघूया की सोशल मीडिया मार्केटिंग मॅक्झिमम लोक का यूज करतात। तर त्यामागलं कारण असं आहे की सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये तुम्हाला 2 ऑप्शन भेटतात। त्यामध्ये तुम्ही एक असतं की ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्ही प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचू शकता, आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ॲड्स लावून पेड प्रमोशन करून पण तुम्ही लोकांपर्यंत प्रोडक्ट पोहोचू शकता। ओके, तर आता बघूया ॲड्स लावण्यामध्ये आणि आपण काय करूया ऑर्गॅनिकमध्ये काय फरक आहे। तुमचा बिझनेस जस्ट सुरुवात केला आहे, तुम्ही काय करू शकता, तुम्हाला वेळ आहे, तुम्ही मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला टाइम घ्यायचा आहे किंवा हळूहळू ग्रोथ करायची आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, ऑर्गॅनिक मार्केटिंग करू शकता। आता ऑर्गॅनिक मार्केटिंग करण्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन पण भरपूर आहेत। तुम्ही इंस्टाग्राम वापरू शकता, फेसबुक वापरू शकता, यूट्यूब वापरू शकता, आणि त्याचबरोबर बघायला गेलं तर ब्लॉगिंगच्या माध्यमातून पण तुम्ही तुमचं प्रोडक्ट, तुमची सर्व्हिस मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचू शकता। ठीक आहे, आणि दुसरी आहे की ॲड लावून तुमचं प्रमोशन करू शकता। याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला जर कमी वेळेमध्ये मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल आणि त्याचबरोबर ते स्पेशल काही लोकांपर्यंत जर तुमचं प्रोडक्ट पोहोचवायचं असेल तर तुम्ही पेड प्रमोशन नक्कीच केलं पाहिजे। तर याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर पेड प्रमोशनमध्ये बघायचं झालं तर तुम्हाला स्पेशल लोकांपर्यंत पोहोचता येते। म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं समजा मराठी बुक आहे, तर बुक मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवायचं, फक्त महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठीमधून आहे तर फक्त महाराष्ट्राच्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता। जर तुमचं काही इंग्लिशमध्ये असेल किंवा हिंदीमध्ये असेल तर तुम्ही मॅक्झिमम लोकांपर्यंत तुमचं बुक पोहोचू शकता। हे आहे त्यामधला फरक। तर ऑर्गॅनिकमध्ये काय आहे की तुम्ही स्पेशल काही लोकांसाठी स्पेशल त्या लोकांपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही प्रोडक्ट तुमचं पोहोचू शकता, हा फायदा आहे ॲड लावण्याच्या मागला। तर ह्या 2-3 गोष्टी आहेत मित्रांनो, तुम्ही ह्या पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता। पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुम्ही तुमचे स्वतःचे चॅनल बनवले पाहिजे, पेज बनवून चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमची प्रोडक्टची सर्व्हिस देता येते। तर याच्यामध्ये असं नाही आहे की तुम्हाला 1000 किंवा 10,000 किंवा 1,00,000 फॉलोअर्स पाहिजेत, तशी काही गरज नाही मित्रांनो। तुमच्याकडे जर चांगले 100-200 जरी फॉलोअर्स असतील आणि ते जर तुमचे लॉयल असतील, म्हणजे जर तुमच्यावर विश्वास ठेवून जर तुमचं जर काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस जरी घेणार असतील, तरी तुम्ही खूप मोठ्या लेवलला अर्निंग करू शकता। ठीक आहे, तर ह्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या बिझनेसची, तुमच्या सर्व्हिसची मार्केटिंग करून तुम्ही ऑनलाईनवर चांगल्या पद्धतीने ग्रोथ करू शकता। व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि त्याचबरोबर जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघत असेल मित्रांनो तर आपल्या पेजला फॉलो नक्की करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।